नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला उडदाचे पापड बनवून दाखवणार आहे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यासाठी बघा ही उडदाची डाळ ना 1 किलो मी दळून आणलेली आहे. उडदाची डाळ काय करायची, दुकानातून आणल्यानंतर तिला हलक्याशा वल्ल्या कपड्यानं पुसून घ्यायची आणि सुकवून घ्यायची चांगली. त्याच्यानंतर ही घरगुती चक्कीमधून दळून आणलं तरी चालेल, आता दुसऱ्या चक्कीमधून तरी कुठल्या पण दळून आणलं तर चालेल. फक्त डाळ दळायची. कसं पहिली चण्याची डाळ दळली असली तर उडदाची डाळी तरी चालते. फक्त गहू ज्वारीवर दळू नका. तर आता ही मी बघा बारीक एकदम दळून आणलेली आहे. तरी पण त्याच्यामध्ये बघा हे असे राहतात कण. तर मी चाळून घेतलेले, 2 वेळा चाळून घेतलेलं आहे यांना. बारीक चाळणीनं, ही पुरणाची चाळण आहे. आता ह्याच्यामध्ये हे आपण काढून टाकूया साईडला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाला टाकायचा. तर मसाल्यासाठी बघा मी हा रामबंधू मसाला घेतलेला आहे, तो आपण टाकून घेऊया. तो टाकताना डायरेक्टली टाकायचा नाही आहे, चाळणीनं चाळून टाकायचा. कारण की ना त्याच्यामध्ये ना बघा हे जे मिरं असतं ना मोठं मोठं असतं, हे बघा असं चाळून. तर हे मिरं मोठं मोठं आहे, एकदम मोठं आहे. त्यामुळे काय होतं, लाटताना पापड आपला तुटतो, फाटला जातो. तर त्यासाठी हे मी कुटून घेणार आहे. खलबत्ता घेतलेला आहे आणि स्वच्छ पुसून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बघा ही जे आपण चाळलं होतं रामबंधू मसाला, चाळणीनं चाळून घेतला होता. तर त्याच्यामध्ये जे मिरं असतं ते मोठं मोठं होतं, तर त्याला कुटून घ्यायचं. हे जर मिरं तुम्ही मिक्सरला बारीक केलं की नाही तर जास्त गरम होतं, तर त्याची थोडी चव निघून जाते. त्यामुळे खलबत्त्यात असं कुटून घ्या. पाट्या वाटून जरी घेतलं तरी चालेल. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा जर नसेल किंवा खलबत्ता नसेल ना, तर ग्लासमध्ये लाटण्यानं जर कुटलं तरी कुटलं जातं. आणि ही एकदम आपण तर बारीक कुटून घेऊया. बारीक कुटून घेतलेलं आहे, एकदम बारीक कुटून घ्यायचं. आणि आता हे आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आता बघा ही जी मिरं कुटलेलं आहे एकदम बारीक मी कुटून घेतलेलं आहे, सगळं टाकायचं. आणि खलबत्ता जर आपण कुठलं पहिलं जर काय त्यात कुठलं असेल ना तर स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा. आता ह्याच्यामधलं बघा आपल्याला पापड लाटायसाठी थोडंसं पीठ लागतं, तर ते मी काढून घेते कारण मी विसरली होती काढायला. बघा एकदम थोडंसं काढून घ्यायचं. जर ते लागत असेल तर ठेवायचं, नाही लागलं तर परत दुसरं कशात वापरू शकतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकायचं आहे. हे शेंगतेल आहे. चमच्याच्या मापानं बघा हे 2 चमचे टाकलेलं आहे. आणि चांगलं पहिलं हा मसाला सगळा मिक्स करून घ्यायचा आणि नंतर पाण्यानं आपण मळून घ्यायचा आहे. मिक्स करून घेतलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मळून घ्यायचं. आपल्याला घट्ट मळायचं, एकदम पाणी टाकायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊया. एकदम असं घट्ट असं बघा मिक्स करायचं. बघा अशा पद्धतीने मी घट्ट मळून घेतलेलं आहे. एवढं घट्ट मळायचे. आणि एक पॅक बंद डब्यामध्ये आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. ही मी आता रात्रीचं मळते पीठ. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे एक 8 तासाच्या नंतर मी हे जे पापड बनवणार आहे. तर बघा किती घट्ट असं पीठ मळलेलं आहे. आता मी थोडंसं हातावर तेल घेते, 1 चमचा तेल घ्यायचं. आपण मळताना 2 चमचे टाकलेले आणि वरून 1 ते 1.5 चमचा असं टाकायचं. आणि अजून एकदा मळून घ्यायचं. आणि अजून एक तुम्हाला गोष्ट सांगते, ही रामबंधू पापड मसाला जो आहे तो गरम पाण्यामध्ये पण बनवला जातो. गरम पाणी करायचं, त्याच्यामध्ये मसाला टाकायचा आणि तो मसाला थोडासा उकळी आल्यानंतर बंद करून थंड झाल्यानंतर मळायचा. तर मी असंच करते हमेशा, त्यामुळे मी असं केलेलं आहे. ह्याची बी चव छान लागते. तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा. व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि कमेंट करत जा. आता हे मी बघा अशा पद्धतीत इतका घट्ट असं मी मळून घेतलेलं आहे पीठ. एवढं घट्ट मळायचं कारण ह्याला आपल्याला अजून कुटून घ्यायचं आहे. आणि 8 तास तरीही पॅक बंद डब्यात आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही हे 5-6 तासानंतर पण पापड करू शकता, पण मी हमेशा असं करते त्यामुळे ते सांगते. मी पॅक डब्यामध्ये ह्याला बंद करून ठेवणार आहे. पूर्ण रात्र बघा पीठ झाकून ठेवलं होतं डब्यामध्ये, पॅक बंद असं ठेवलं होतं. तर बघा पीठ असं झालेलं आहे आणि चांगलं मुरतं. रात्री भिजत घातलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत बघा पीठ असं होतं. आता ह्या पिठाला ना आपल्याला कुटायचं असतं. तर आपण यातलं थोडं थोडं पीठ घेऊया. बघा किती सॉफ्ट असं झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवते पहिलं म्हणजे, जर तुमच्याकडं काय पाटा वरवंटा जर नसेल तर काय करायचं ते पण तुम्हाला मी पहिलं दाखवते. तर हे पीठ असं हाताने घ्यायचं आणि असं हाताने करत राहायचं. बघा लगेच सॉफ्ट होतं आणि व्यवस्थित पीठ बनतं.
तुम्हाला चांगल्या प्रकारे तुम्हाला पापड बनवायला येतील, तर सॉफ्ट होतं. पहिलं हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आणि पीठ मळायच्या अगोदर पण हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, जास्त लावायचं नाही, थोडं थोडं पुसून घ्यायचं. बघा किती सॉफ्ट झालं, बघा एकदम मऊ असं होतं पीठ हे. बघा किती मऊ झालं. ह्यानं पापड लाटायला एकदम सोपं पडतं. कारण जर तुम्ही चांगलं व्यवस्थित मळलं ना तर जास्त आपल्याला त्याला कुटायची गरज पडत नाही. हे का लगेच गोळा झाला बघा. हातानं ताणत राहायचं फक्त, हे असं करायचं. चिकट असतं ना पीठ, अशा पद्धतीने करायचं. तर हे पीठ बघा, आणि हे आपलं दोन्ही एका ठिकाणी तुम्हाला मी दाखवते, मी तुमच्या लक्षात येईल. बघा कसं झालं. ताकदीनं ओढायला लागतं फक्त, मस्त असं बनतं. हाताला तेल लावून करा. हा एक प्रकार आहे. अजून एक तुम्हाला मी दाखवते. बघा आता हे आपण हाताने मी मळलेलं पीठ आहे बघा. जेवढं लांबवलं तेवढं हे दुसरं वालं पीठ आहे. तर त्याला काय करायचं ते पण मी तुम्हाला लगेच दाखवते. हे काढून ठेवूया साईडला. आता ह्याला नुसतं हातानं बघा ताकदीनं तेल लावायचं आपल्या हाताला आणि मळत राहायचं. जर तुमच्याकडं पाटा, वरवंटा, खलबत्ता जर नसेल तर हे बघा करायचं. मळताना मी तुम्हाला मळायचे सांगितलेले, अशा पद्धतीत तुम्ही मळा, मस्त होतं एकदम. फक्त ह्याला काय आहे, तुम्ही हाताला तेल लावून केलं म्हणजे छान बनतात. तर बघा, आणि एक रात्र जर चांगलं मुरलं ना पीठ तर मस्त होतात पापड. बघा आता हे पीठ आणि हे पीठ बघा मी हाताने काढलं, झालं की नाही सेम पीठ. आणि हे दुसरं पीठ जे आपण मळलेलं होतं ते बघा, पिठामध्ये किती फरक आहे. आता तुम्हाला मी खलबत्त्यात कुटलेलं पीठ दाखवते. आता हा खलबत्ता घेतलेला आहे आणि हे पीठ घेतलेलं आहे बघा. आता हे पीठ काय करायचं, खलबत्त्याला थोडंसं तेल लावायचं, पण खलबत्त्यामध्ये आपण काय काय टेचलेलं असते तर त्याला आपण स्वच्छ धुवून कोरडं करून घ्यायचं. लोखंडाचं खलबत्त्याचं काय आहे, जेवढं तुम्ही धुवून साफ लगेच पुसून त्याला तेल लावाल का नाही, खलबत्ता तसाची तसा राहतो. हा माझा लय वर्षाचा आहे बघ. आता मी ह्याच्यात पीठ टाकले आणि ह्याला पण बघा मी तेल लावून घेतले. आता ह्यानं कुटायचं. कुटल्यानंतर ना पीठ एकदम सॉफ्ट होतं, हलकं होतं आणि एक नंबर पापड होतात बघा. पीठ बघा असं वरती वरती हलवून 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 बघा मी कुटून घेतलेलं आहे मस्तपैकी. आवाज येतो बघा असं. पाट्यावर वगैरे छान होतं. आता सगळ्यांच्याकडेच पाटा नसतो, तर बघा पीठ किती मस्त झालेलं आहे. आता पिठामधले फरक पण बघायला घ्यायचंच. हे पीठ मी आता खलबत्त्यात कुटले, किती सॉफ्ट आहे बघा. हे पीठ मी टोपा म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये वाडग्यामध्ये मी हातानं मळलेलं आहे, आणि मी हे पीठ हातानं ताणून घेतलेलं आहे. फरक बघा पिठामध्ये. आणि जे आपण काल पीठ मळलं होतं रात्री ते पीठ बघा, पिठामध्ये किती फरक आहेत. अशा पद्धतीत करून घ्यायचं, मस्त होतात. आता आपण ह्याच्यानं लाटिंब्या करून घेऊया. पळपूट घेतलेला आहे, तर ह्याच्यावरून आपण थोडंसं तेल लावून घेऊया. थोड्या प्रमाणात तेल लावायचं, जास्त प्रमाणात लावायचं नाही आहे. आणि मी हाताला पण तेल लावलेलं आहे थोडंसं करताना. पण आता हे आपण पाट्यावर नाही कुठलं म्हणल्यानंतर आपण थोडंसं असं मळून घ्यायचं. मळलं जातं आहे बघा. जेवढं तुम्ही ताणाल ना पीठ तेवढं छान होतं. आणि आपण ह्याच्यात म्हणजे मी तुम्हाला बोलली होती लाटिंब्या म्हणजे गोळ्या करून घेतो. तर गोळ्या करून घेण्यासाठी बघा असं लांबडं करायचं. तुम्हाला किती छोटे मोठे पाहिजेत त्याप्रमाणे करायचे. आणि पीठ कसं जे आपण कुटलेलं आहे ना ते लगेच झाकून ठेवायचं, मोकळं ठेवायचं नाही. आता हे दोऱ्यानं पण कापता येतात. आता कुणाला दोऱ्यानं कापता येतील नाही येत, मस्त बांधतात दोऱ्यानं सुद्धा. तर मी आता तुम्हाला सुरीनं कापून दाखवते, कारण की परत कमेंटमध्ये म्हणता आम्हाला असं येत नाही, तुम्ही असं दाखवलं. तर बघा हे तुम्हाला जेवढ्या पाहिजे त्याप्रमाणे ह्या करून घ्यायच्या. छोट्या मोठ्या बोटाच्या अंतरावर आपण पकडायच्या आणि कापायच्या. बघा किती सॉफ्ट अशा मस्त. आणि पापड एक नंबर बनतात. तुम्ही व्हिडिओ बघितले की प्लीज लाईक करा आणि कमेंट करत जा. कमेंट केल्याशिवाय मला कळणार पण नाही आहे म्हणजे ह्यात काय कमी आहे, काय केलं पाहिजे होतं. मग तुम्ही कमेंट करत जा. मी रोज व्हिडिओ अपलोड करते. रोजच्या माझ्या व्हिडिओ रोज येत असतात, तर तुम्ही त्या बघत जावा आणि कमेंट करत जा. हो का, अशा पद्धतीनं आता मी हे सगळे कापून घेते. कापताना पण सुरीला ना तेल लावून घ्यायचं, कारण पीठ चिकट असतं हे. आणि जर तुम्ही
उडदाच्या डाळीचं पीठ जर दळून आणलं चक्कीतनं म्हणा, घरगुती चक्कीतनं म्हणा, कुठून पण दळून जर आणलं ना तर ती दळलेलं पीठ किती दिवस ठेवायचं? कमीत कमी 2 ते 3 दिवस ठेवायचं, त्याच्यापेक्षा जास्त दिवस ठेवायचं नाही. बघा अशा पद्धतीत गोळा करून घ्या. मी एक डबा घेतलेला आहे आणि त्या डब्यामध्ये मी टाकणार आहे गोळ्या करून. गोळ्या बघा बनवून घेतलेल्या आहेत मी, अर्ध्या बनवून घेतलेल्या आहेत. ती जेवढं तुम्हाला मी करून दाखवले त्याच प्रकारे तेवढ्याच्याच मी गोळ्या बनवून घेणार आहे. कारण करायला मी एकटी असल्यामुळे थोड्या करून मी अशा पॅकबंद डब्यात ठेवायच्या आणि मग लाटायला घ्यायचं. जेवढी लागेल तेवढीच घ्यायची. तर माझ्याकडं बघा 3 प्रकारची लाटणं आहे. ती ही आपलं साधं आपण चपाती करतो ती, ही पापडाचं पण जास्त मोठ्या रेगा आहेत ते त्याला, आणि छोट्या बारीक रेगाचं आहे. ही दोन्ही बी पापडाची लाटणं आहे. ती गोळी घेतली बघा, त्याला मी पीठ लावून घेतलेलं आहे. पीठ थोडंसं लावायचं, जास्त काय लावायचं नाही आहे. आणि ही पापडाचं लाटणं आहे बघा. गोल फिरवून पापड आपल्याला लाटायचे तसे. पहिला कडा लाटायच्या आणि मग मध्ये लाटायचं. असं पापड काय असतो चिकट असतो, करताना दमटतात वगैरे, तर आरामशीर करायचं. असं लाटणं उचलून जरी लाटलं ना तरी चालतंय बघा. मस्त होतात आणि एकदम पातळ करायचे, जास्त जाड पण बघा करायचे नाही. हे असं दमटतात बघा. जेवढा पातळ लाटेल तेवढा पापड छान होतो आणि भाजताना पण छान होतो बघा, चांगला भाजला जातो. तर मी एकदम छोटी गोळी घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते किती पातळ पापड झालाय हा. बघा किती पातळ, एकदम पातळ पापड आहे हा. ह्याच्यापेक्षा पण अजून पातळ होतो. जर तुम्हाला लाटायचं म्हटलं तर तुम्ही ह्याच्यापेक्षा सुद्धा बघा अजून पातळ करू शकाल. बघा किती पातळ झाला आणि काढायला पण लगेच येतो, असं नाही आहे की तो येत नाही. मस्त असं झालेलं आहे बघा. एवढ्या आकाराचं मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. आता थोडी गोळी मोठी घेतलेली आहे आणि आपल्या साध्या लाटण्याने मी तुम्हाला दाखवते, कारण ते जास्तच बारीक झालेलं आहे. पहिले काठ लाटायचे आणि मग मध्ये असं हे करायचं, म्हणजे पापड चांगला मोठा असा गोल असा होतो. फिरवून लाटून घ्यायचं असा. एकदम पातळ असं लाटायचं आहे. तेवढ्यासाठी तर ते आपण जे रामबंधू पापड मसाला आहे ना, त्यातला जे मिरं आहे ना ते कुटायचं, म्हणजे पापडमध्ये फाटत नाही. कारण तो लयच हे असतो, जाड असतो मध्ये. पण पापड चवीला छान लागतात. तुम्हाला जर तसं पाहिजे असेल ना बाकीच्या साहित्य टाकून सुद्धा, तरी तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला ते पण करून दाखवेन. बघा किती पातळ आणि किती मोठा झालेला आहे पापड. त्यापेक्षा हा पापड मोठा केला आहे मी. हा सगळीकडून बघा पातळ, एकदम पातळ आहे. पोळपुटच्या बघा खालचं पूर्णपणे दिसते. हा एक पापड झालेला आहे आणि हा एक मी तुम्हाला दाखवला. 2 पापड मी बनवून दाखवले. ते हा पण बघा किती पातळ असं झालेला आहे. अशा प्रकारे मी सगळे पापड बनवते आणि उन्हात वाळवून मग तुम्हाला मी दाखवते. अशा पद्धतीने बघा मी लाटून घेतलेले आहेत आणि फॅनच्या हवेखाली सुकत घातलेले आहेत. हे चांगले सुकले की नाही मग उन्हामध्ये 1 ते 2 वेळा सुकवून मग ठेवायचे. आता मी तुम्हाला हे पापड सुकल्यानंतर दाखवते. पापड हे बघा आपले सुकवलेले आहेत. 2 दिवस मी फॅन खाली सुकवले. ज्या दिवशी केल्यापासून 2 दिवस मी फॅन खाली ठेवले होते. 1 दिवस मी त्याला चांगलं ऊन दिलेलं आहे. ऊन देताना सुद्धा काय करायचं, पातळ साडीवर नाही तर तुम्ही कशावर बी टाका आणि त्याला उलटे पालटे करत राहायचं. असं उलटे पालटे करत राहिले की नाही की पापड वाकडे तिकडे होत नाही आणि चांगले सुकले जातात. 2 ते 2.5 तास त्याला ऊन द्यायचं. किंवा काय करायचं, साडी टाकायची, तेव्हा पापड हातरायचे आणि त्याच्यावर परत साडी टाकायची. मग चांगले पापड सुकले जातात आणि उलटे पुलटे करून एक पॅकबंद डब्यामध्ये थंड झाल्यानंतर भरायचे. आणि ह्याचं काय आहे, आता हे वर्षभर आपले टिकण्याची वस्तू आहे. तर ह्याला काय करायचं, आत्ता जरी तुम्ही पॅकबंद डब्यात जरी ठेवलं, खाली कागद वगैरे हातरा आणि त्याच्यावर पापड हातरा तुम्ही. त्याला अगोदर सुद्धा पावसाच्या अगोदर पण एक ऊन तुम्ही ह्याला चांगलं द्या, म्हणजे 6 ते 7 महिने पापड चांगले टिकतात. आणि त्याच्यानंतर सुद्धा एकदा उन्हामध्ये परत टाकायचे. जेव्हा पावसाळा संपत गेला ना, जर तुमचे पापड शिल्लक राहिले तर ऊन द्यायचं. कधी बी एका उन्हावर ठेवायचं नाही. पावसाच्या अगोदर जे पण तुम्ही काय कराल, पापड करा, भातोड्या काही कराल, ती ऊन त्यांना देणं जरूर आहे. जसं कडधान्य वगैरे सुद्धा ऊन देऊन ठेवलं ना मग टिकतं. तर हा पापड मी तुम्हाला भाजून दाखवते. गॅस चालू केला आहे, मी तुम्हाला गॅसवर पापड भाजून देते. तर अशा पद्धतीत पापड भाजायचा.
पापड चांगला आणि पांढरा शुभ्र आणि पातळ लाटायचा. आता हे बघा मी एकटीच होते लाटायला, त्यामुळं बघा हे. आणि बारीक गॅसवर जरा भाजायचं, जास्त फास्ट गॅस केला की बघा असा थोडासा लाल होतो. बघा किती छान असा भाजलेला आहे. अशा पद्धतीने बघा पापड भाजतो. तेलात जर तुम्ही जर तळला तर आणि छान होतो. तर तुम्हाला जर ही पापडाची रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.